विद्याची रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज मी बनवणार आहे चटपटीत पावभाजी आणि पावभाजी बनवण्याकरता मी इथे घेतलेला आहे साहित्य 1 वाटी फ्लॉवर, 1 वाटी शिमला, 1 वाटी फ्रेश मटार आणि पावभाजीला छान कलर यावा याकरता मी अर्धा बीटाचे साल काढून त्याचे काप करून घेतलेले आहेत। त्याच्यानंतर मध्यम आकाराचे 4 बटाटे, ह्याची पण मी या ठिकाणी साल काढून घेतलेले आहे। साल काढून त्याचे अशा प्रकारचे मी काप करून घेतलेले आहे। आता सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहेत कुकरचे डब्बे। सर्व भाज्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी मी घेतलेला आहे कुकरचा डब्बा आणि या कुकरच्या डब्यामध्ये मी घालणार आहे बटाटे। सुरुवातीला आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत। याच्यामध्ये मी घातले, एका डब्यामध्ये मी घातलेले आहेत बटाटे आणि दुसऱ्या डब्यामध्ये आपण इतर ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपण ॲड करणार आहोत। आता या ठिकाणी तुम्ही याच्यामध्ये गाजर पण टाकू शकता, तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये टाकून घेऊ शकता। तर आता हे सर्व भाज्या आपण या डब्यामध्ये टाकून घेणार आहोत। भाज्या टाकल्याच्या नंतर तर सर्व भाज्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि आता ह्या भाज्या बुडतील एवढंच पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे। त्याच्यानंतर आता कुकरच्या तळाशी पण मी पाणी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे आपल्याला डब्बे ठेवायचे आणि या भाज्या छान उकडून घ्यायच्यात। तर कुकरला झाकण लावून आता आपण याच्यात 3 शिट्ट्या काढून घेऊया। तर मी आता कुकरला झाकण लावलेलं आहे आणि कुकर ठेवलाय गॅसवर। आता कुकरला आपण 3 शिट्ट्या याच्या काढून घेऊया। तर आता कुकरला आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भाज्या पण बेस्टपैकी आपल्या उकळलेल्या आहेत। आता ह्या भाज्या आपण मॅश करून घेणार आहोत, अगदी एकजीव करायच्यात आपल्याला। तर बघा आता ह्या पूर्ण भाज्या मी एकजीव केलेल्या आहेत। जेवढे शक्य होईल तेवढे आपण चमच्याच्या साहाय्याने पण ह्या भाज्या एकजीव करू शकतो। तर आता मी फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे बटर। याच्यामध्ये मी टाकलेला आहे बटर आणि 2 उबळी तेल पण टाकलेलं आहे। तुम्हाला हवा असल्यास तुम्ही नुसत्या तेलामध्ये पण बनवू शकता किंवा तुपामध्ये बनवली तरीही चालतं। तळलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 1 चमचा जिरे तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला कांदा। आता कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे। तर आता आपला कांदा हा लालसर झालेला आहे। आता याच्यामध्ये टाकायचे अद्रक लसूण पेस्ट, त्याच्यानंतर 1 मोठा चमचा लाल तिखट, त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला 1 मोठा चमचा पावभाजी मसाला आणि हे सर्व साहित्य तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 2 टोमॅटोची मध्यम आकाराचे 2 टोमॅटो। या ठिकाणी मी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, तर ही याच्यामध्ये टाकून घेणार आहे।
तर टोमॅटो प्युरीला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर आता आपल्या मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपला मसाला व्यवस्थित तळलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकणार आहे अर्धी वाटी पाणी. पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीला तर्री खूप छान येते. तर याच्यामध्ये मी टाकलेलं आहे अर्धी वाटी पाणी. पाणी टाकल्याच्या नंतर 2 ते 3 मिनिटं आपला पूर्ण मसाला आपण असाच परतून घेणार आहोत. आता मसाला परतल्याच्या नंतर आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या एकजीव करून घेतलेल्या आहेत तर हे सर्व मिश्रण याच्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. आता पूर्ण साहित्य मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा ग्लास पाणी. पाणी टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचे चवीपुरते मीठ, आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. तर आता मी भाजीवर झाकण ठेवलेलं आहे आणि 5 मिनिटाकरता आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर आपली भाजी तयार होत आहे तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊ. पाव भाजण्याकरता मी पॅनवरती बटर टाकलेला आहे आणि बटर वितळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे थोडासा पावभाजी मसाला आणि इथे लादी पाव घेतलेले आहेत. ते आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण आपले पाव पण भाजून घेतलेले आहेत आणि ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपली भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी केले गॅस बंद आणि आता ही शिजलेली भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तयार पावभाजी एका प्लेटमध्ये मी सर्व केलेली आहे आणि त्याच्यावरतून टाकायचं आहे बटर. तर तयार आहे आपली चटपटीत पावभाजी. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. त्यामुळे जेव्हा जेव्हा माझे रेसिपीज व्हिडिओ अपलोड होतील त्यावेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. धन्यवाद.